आई माझा गुरु, आई माझा कल्पतरु, सोक्याचा सागरु, आई माझी। आई ही आई असते, आपल्याला जन्म देताना तिचा पुनर्जन्म होत असतो। माझ्या लेकराने खूप मोठे व्हावे, त्याला समाजा सन्मान मिळावा, खूप प्रगती करावी ही प्रत्येक आईची इच्छा असते। आई सुशिक्षित असो वा अडाणी, आपल्या मुलासाठी ती सतत राबत असते। त्याच्या पंखांना बळ मिळावे, यशाच्या आसमानात त्याने उंच भरारी घ्यावी म्हणून ती सतत झटत असते। वेळ पडली तरी ती अनेकदा तडजोड करते। मुलांना आईचे महत्त्व सांगण्यासाठी शब्दाचे कितीही मोठे डोंगर रचले तरी ते अपुरे पडते। म्हणतात ना, आकाशाचा कागद समुद्राची शाई, आकाशाचा कागद समुद्राची शाई, तरीही आईची माया पूर्ण लिहून होणार नाही। शेतीच्या कामात मुलांनी मदत करावी अशी अपेक्षा करणारा शेतकरी बाप आणि त्याने आपल्या सुखासाठी शेतीत कष्ट न उपसता शिक्षण घ्यावे, खूप मोठे व्हावे अशी अपेक्षा करणारी आई आपल्याला या कवितेत भेटणार आहे। हंबरुनी वासराले चाटती जवागाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय। हंबरुनी वासराले चाटती जवागाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय। फन काटाय चाहिले माये जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवानी। इचू काट्या इंचू काट्या, इंचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय। तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उष्ण पासन आणून खाऊ घाले नाना परी। करू नको करू नको करू नको घाई मने पोट भर खाया, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। बाप महा रोज लावे माईच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन। शिकून शानी शिकून शानी शिकून शानी कुट मोठा साहेब होणार हाय। तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। माये म्हणे तुम्हाले माया गयची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान। भरून येत भरून येत भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माया। तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, मने कवा दिसन सांग मले राजा तू ही राणी। या डोळ्यान या डोळ्यान या डोळ्यान पाहिन रे मी दुधावरची साया। तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। म्हणून वाटते मले तुही भराव सुखानी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी। अन ठेवावे अन ठेवावे अन ठेवावे माय घट्ट धरून तू हे पाया। तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। हंबरुनी वासराले चाटती जवागाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय। तवा माही माय तवा माही माय। धन्यवाद।